तुम्ही दोघ जण फूट करतसील हे बाईंक वे वही हा वनी सुनमयन मेळलो हे बाईक सुद्धा क्लीन केले मस्त म्हण फूट दायनी आमच्यान कितले साधी की तितले केले आम्ही सान असताना बाईंची पूज करतसील नवे ते मग प्रौढ गस्तले सुनमय काही सांगले ती काही खुशी दले आम्ही दोघांनी मेळलो हंग पुरा फूट करनु आजी पूज करनु एक तंबी उद्धावर का म्हण कसने तंबी अंतु दहर्चवे कोळ सेंत नाही गो हरचे आमक हे प्रायरी बाईंचुद्दा ತಂಡುನು ಹಂಡಿರ್ ಹೋನ್ ಕೊಳ್ ಸ್ವಚ್ಛದತ್ವೆ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ತಂಬಿ ಹೊರ್ಚೆ ತೆಂಚಿ ಅಮ್ಗೆಲ್ ನೌಚ್ ಬಕೆಟಕ್ ತೊಡ್ತೊಡೆ ಗಲ್ಚೆ हो वैगो हा वेकली आमगेल हळे मन सणपणे उडगस केल्ले मिगेल्ले मन पूर्ती मागशी गेल्ले तेदन पळे आमगेल अम्मन बाईंची पूज करचे तेवे मुहूर्ताक समदावनु आमकी मुहूर्तात पूज करका म्हणू देवस्थानादकून सांगतसिलीं ते एकले देखून एकलेक विषय कळतसिले ते मुहूर्ताक समदावनु जागंट कडेरी उद्बत्ती फूल हळद कुंकुम पूर्ती होर्नु पूज कोर्नु मागीर उद्दा तंडूचे ते अम्मन भितर होर्नु भाणाकनी पुरा पूज कोर्नु तक्का पांच पंत कोण घालचे ताजे नंतर आम्ही चढवण बाईंचुद्दा तंडूचे एकले देखून एकले देवनु भाणा उद्दा बोर्नु कडेरी बागिल घाल्ली म्हणर आणि हेर्दी सूचिते नणे वचका होई गो साकू मये तू सांगताना माकई पुಳ್ಳಿ ಪೂರ ಹುಡ್ಗಾಸ್ ಎತ್ತುಗೋ ಸರ್ವೇರಿ ನಾಣಿ ಪೂರ್ತಿ ಗಾಸುನು ಫೂಟ್ ಕೊರ್ಚುಗೋ ನಾಣಿ ಮೊಳಕಸನೆ ಜಗ್ಜಗೀಚಿ ತಂಬೆ ತಂಬಿಯೋ ಬಾಣ ಪುರ ಚಿಂಚಾಂಬ ದೊಡ್ಲಿ ಉದ್ದಾಕ ಕಸ್ಕಸನ ಅಸ್ತಕಿ ಅಂಶೆ ते ಪೂರ್ತಿ ಗಾಲ್ನು ಚಂದ ಕೋರ್ನು ಘಾಸುನು ಪುಸುನು ಥಳ್ಥಳಿ ಕೋರ್ನು ತಕ್ಕ ಮಗಿರ್ ಗೊಂಡೆ ಮಾಳ ಕರಾಟೆವಲ್ಲಿ ಮಾಳ ಪುರ ಕೋರ್ನು ಬಂದೂನು कडेरी बाईंचुद्दा हे बाईंक पूजी कोर्नु उद्दा हाणु त्या कडेरी बरचे संभ्रम गो भारी खुशी नाही गोतेत ना वही ते जागंट मारतची बाईंचुद्दा तंडुनु भितर बाणा होन घालची ते आमगेल जागंट रब्ब नासिले अम्माने एक पण कोप येऊन जोर करतेसिले आम्ही एकले नंतर एकले म्हणू तांडून जागंट मारतेसिले त्यापुरा गम्मत आत्त खई आमगेल गोंडी का बाबा पुरा सांगले येती म्हणू त्यांनी आणत म्हणली सुरेख आवाजात म्हण मस्त फोर्स केली ऐकलेले नांती कडेर हाव वचून एत्तुगो म्हणले तांकां कसे की वाजून घेऊ चस्के पर कसे की टेस्टच काही 4 दीस रस दिला नवे वाजून घे येती म्हणून सांगले सुरेखा पापा घरान तू राबली ती काश सभा हे प्रकार का म्हणून जाल्यार कसा करचे परिस्थिती अशीच आमगे तेवरे तशीच गो हळे मा आमगेल गायन कामावत्वे ती येवची संजे कಡೆ ಚರಡುವಂಕ ಹಂತ ಪ್ರ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ನ ಗೊಂಡಿ ಬಾಬಾ ಇಲ್ದಲರಿ ಎತ್ತಸಿಲಿನ್ ಕಿತ್ಕಿ ತನ್ನ ಏನತ್ ಮುಳು ಹನ್ನಿವರೆ ಏನಿತ್ಗೋ होय्या आता चढवांक इंटरेस्ट ना म्हणच्याक ताका आम्ही कारण म्हणया आम्ही केल्याव पूर्ती रिवाज सोडता आयलीं ती आमकां करचेक उमेदी ना हेकडे पुरसोती ना आमगन त्राणय ना आम्ही सोडत आयलीं ती आमगेल चढवा आमचे पशी कळे तांकां हे खंयचे इंटरेस्ट ना आमगेल साधना काही तितलेंची पयर देखून घर फूट करचे खंय नमोन वारे खाण करचे खंय कशें कितें फ्रेंड्सा प्रवांटूक खंय बा कामा वचना काय ना जाल्यार ही फ्रेंड्सा प्रवांटूच खे कशें की कोर म्हणून उतराबली आमकां खावचें मेळटा नवे तांतू ती बिजी आसा ती हें परत ती तितलेंची आनी कसं करचें म्हाकाय कडवना जाल्यार तुमी दोगान येताना म्हाका येवया करया म्हूण दिसलें आता काल बदलदला जन समनाती म्हण दूर चूकी गो तेते कालाक तेते समदिस्त गो तंगेले खुशी एक लंक उमेद असता एक लंक असना गो आणि केला जनक अवकाश वसना आता पेंट गावांत बाय खंय सुद्दनच सांग आमगेल गावांत तूत बाय ना आणि होडोड पेंट गावांत बाय असतवे तन्नी पापा नल्ली एक पूज करताती आता आम्ही तशी नवे करचे हा पण तितकी आम्ही हंगायलीं ती हे बाईन तोडे उद्दा आसिले घेऊन वता सती हे बाईन सुद्धा काही क्लीन नासिले कळक आसिले पयरी म्युनिसिपालिटी चंत्र क्लीन करेल म्हण सुद्दी कळली गो म्हाका तशी रावन म्हाका उमेद उठेली नातल्यार हांव खंय येवचें सांग असं गो कशें की आमकां एक उद्दा हरच्याक मेळ्ळी नवे त्यांची खुशी गंगे पूजेक करया
कामा गडबिडी वीडियो रेकॉर्ड करून पोस्टिंग करताना चिक वेळ झाले तुमका सगळ्यांका दिवाळे परबेचे हार्दिक शुभाशय कळकदकुनु उज्वाडेवरचे दीपावली परबेचे हार्दिक शुभाशय तो देव परमात्मा तुमका सगळ्यांका छान करो म्हणून हारैसिता दिवाळे परब म्हणताना तुमको पुरा कसकस उडगा सेत म्हणून द ऐकॉन कमेंट्स आणि तिलसी येती तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमक सपोर्ट करची विसर नका ती ಒಗ್ಗೊಗ್ಗಿ ಬಾಯಿಂಚಿ ಪೂಜೆ ಕೋರ್ನು ಏಕೆ ತಂಬಿ ಉದ್ದ ಗೆವನು ಘರ ವಚ್ಚ ಸಕ್ರಾನಿ ನೌಕದಲ್ಲ ಪೂಡೆ ಹೇ ಉದ್ದಕ ಥೊಟ್ಟೊಡೇಚಿ ನೌಚಿ ಬಕೆಟ ಗಲಿಯ ಇತ್ತೆ ಅತ್ತ ಪೂಜೆ ಸೂರ್ ಕೊರಿಯ ಸುರ್ವೇರಿ ಗಣಪತಿ ಸ್ಮರಣ್ ಕೊರಿಯ ಅಮ್ಮ ಪೂರ್ಗೋ ಮಕ್ ಇಟ್ಲು ತ್ಯಾಲ್ ಅವನಗ್ಗೋ ಆಪುರ ಕರ್ಕರ್ದತ್ಗೋ ಅಮ್ಮ बाबा हट कोर नका नुतो मिगिल करन त्याल पुसुंगे प्रति दिवस काय तू कशी त्याला नान करतात वर्ष एक दिवस आमको प्रशी कोणे त्याला मसाज करील दलरी आरामर बसते सिलिंती तुको करत मळरी सुक्कू तुका नुतो बसला दल्ले गोंडी पळते एक चूर हट केली की पळे चंदुकोन त्याल पुसोसून घेतली चंदुकोन नणवून घेतली अनमंतिका अनमके ಹೊಳೆ ಮನ तिक चंदुकोन त्याल पुसून नाणवून चंद ड्रेस गांगेंतिये आमडेल घरा चमकल्या तू मात सोंबेरी अंगासनिके ಅಯ್ಯೋ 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 ಅಸಿಲ್ ಕೋಪುರ ಮಿಜ್ಜರ್ ಕರ್ತ ಮುಗೋ ಹೊಗ್ಗೂರ್ಗೋ ಮಾರೈತಿ पाप काल ಹೊಳೆ ಮಾ ಸುನ್ಮಾಯಿ ಸಾಕುಮಾಯಿ कोरनो ते बाईंतला गोचून पूज कोरनो उद्द घेऊन निंती सगळ्यांके थोडे उद्दा घालिंती पूज केलेलं उद्दागते तिथले त्यांनी आमगेल खातीर केलेलं तेदना नवच्या कसन सांग तुमगेल घरांत अशी की आमगे ते हे प्रति वर्षस आमगेल गोंडील कसने बादना बाब्बानशी किरकिर करचे महिना ते सानस्तन तशी करतेसिला आता इनज्जी तक्का सुरेख सोण नणे वचन मगिरी हातक पायक अशी गंटी गंटी किचूर लईल म्हण करता तगले तशी बारी हट अंकई नज्ज त्याला हावची केची डाळ सोडलारी दायत मारेती हावची लावून घेता म्हणून मिल्लेन थोडे त्याल घेऊन नणे वत्तती लावून घेता की सोडता की गोत ना हाव मात्र चंद कोण अंगापर त्याल लावून घे नाव नेवचे वर्षावधी परब नवे तशी म्हणून नाव दत्तरी लाजदल्ले आरामदल्ले म्हणता नवूची तिದ್ದಳು ಹೇ ನಮನೆ ಬಾದ आणि तुमगेल सकाळी तन्नी दल्ली की हा आमगेल तन्नी कनी दल्ल बा सकाळीची नावनु तन्नी कनी पिऊन दल्ले आजी आमगे तेरू लावणी दोन नमने पोऊ एक गोड पोऊ एक तीख पोऊ मक्क गोड पोऊ मला भारी इष्ट दला कसं करचे खाऊची तशी ना मिगिला एक होड शुगर फॅक्टरी असनवे तशी दावनु खाऊतस ना हवे तदना मळरी सान असताना खाऊचक नासिले आता असलेली खाऊचे जायना कसं करचे दलरी थोडे खाऊच हवे कंचे खाऊच रब्बत ना लिमिट करता तिथलेंची आणि दनपारा तसल कसं नाजी फाई आमगेले अंगडी पूजनी अस अंगडीके हॉटला पूजनी अस तुम्ही कसं नाही म्हणाती आम्ही सानस्ताना सिले गम्मत संभ्रम आत्तना आता चढू कसं नाही आमका ते खुशी ना पोळी तशी नाही पर बेकेक वार 10 दिवस असताना संभ्रम सूर दल म्हणारी पर अब्दाम 3-4 दिवस दलरी आमगे संभ्रम उत्तना असिले घर फूट करचे नमनवार खाण करचे कसे केक नमने गम्मत असिले नवे आता प्रति दिवस परबची तशी दावनो परबेचे गम्मत नादला आम्ही प्राचरण म्हणून करतती आमगेल चरडुवा म्हणून मिगेल पूत सूनपुरा आमकनी भिवून करतती ना आमगेल मिगेले गा सुरेखक चिकी परबे वैरिनी मनस करतती पाप दलरी आता संगील म्हणके पेंट गावांतो पूर्ती करचक अवकाश ना असेलंतची आमगेला कसं की त्यांची प्रयूज कोण घेणं परबनी करचे आणि चरडुवांक पाप दूरतच ना आम्ही केल्लर नव्हे तांक कोळचे कसं की करचे आणि कसं करचे हा आमगेल सुरेखाने सुमार नमनेच खान केला हे अत्रस कडेरी उಬ್ಬಟ್ಟಿ आणि निपट शावपुरा केला अत्रसनी उಬ್ಬಟ್ಟಿ कशी गोतस्वे शास्त्रक गोडशी केला म्हणून चढू बिलकुल गोड
वर्ष पणती आणि आमगे सुरेख होता डाएट म्हाका खाऊची तशना हन्नेनी महिन्यात समकरान तसनती तन्नी हॉटला असतती तशदान कोण खाऊचे आणि इतल्याने आम्ही कोणाक दितत वे हंगा सुनमाई येते तुळशीदास सलगराका प्रदितत वे वापस तशी आमके येता तशदावनु मस्त म्हण गोडशी कोरचिना शास्त्राक म्हण तोडतोडे करचे शीची पर बेकेल्ला म्हण आणि हे तश म्हण कसं निपट शाव प्रश्न येते गड भितर खाली देता आमगेल चढवण पडेल म्हणे डब्ब मात्र वरता गोडशी मात्र खाय ना ती त्या कसे की बा आम्ही सान असताना कसं दलरी खत्त सिलीन ती खाण घेणे सोडाती हाव रुक करसिले अंबुली पुल्ला दुकची की बाहेर असताना येऊन कान खाऊन दिले सिले रोची गेची मागीर वाटताशी खाऊचे सिले ते कालतेच न चंद आता कालात चंद नव्हे तुम्ही पर बेकस का संकेला कमेंट सांगतील सी येते ते आणि फटाके मारतली जागृत फटाके मारती लगी उद्दा दोन गे येते पय्य हॉर्न घालून गे येते आणि टीव्हीन तंतु तंतु सांगतात मग तसल पूर्ती पालन करती ते जागृत तरी ಹ್ಯಾಪಿ ದಿವಾಳಿ ಹೊಳೆಮಾ ಹೋಗು रे बाबा दिवे लागवच्चू नका आणि सूरदल तुगेले दिव आपण नका दिव पळो नका फटाकी मार नका डम डम शब्द कोर नका परिसर वाईट दत्ता हिंच नव्हे तुगल चंग कसंची नाही रे बाबा हाव सान असताना एक फटाकी रे ते कसं ते पेन्सिल फटाकी म्हणसील मारया त्यात मग उडगसना ते हाव सीधा मारचे सोनो हात दर्च कडेन तू उज्ज धरले फटाकी सिर कडेन हात धरले त्या रय्यनी लागूनो हात तरी फुटले गोतसवे तई दुकून मग फटाकी म्हणा भई रे मारया तका तुक सांगचे हो होईवे ಹೊಳೆಮಾ होई रे देवा मक्क दलमणके मिगे नातवा दवचनज्ज नाती दवचनज्ज म्हण तुमक जागृत सांगचे आ तुगल अम्मा दवा अन्न दवा सांगतवे तुम्ही अनिके सन्न म्हणून सांगचे त्या सोडी सुरवेरी चंद ड्रेस घालून गांगे ಹೊಳೆಮಾ आता थोड्या वेळा मी फटाकी मारचस ते पुरा दत्तरी चंद ड्रेस घालून घेतती हावनी येता इथे बाय वच्चे पशी पूड आमगेल वीक्षकांक हा कळले तुमक सगळ्यांक दीपावली परबेचे हार्दिक शुभाशयू फटाकी मार्चवरी सगळे पटा म्हणो लाईक घालती आणि तुमगेल फॅमिली फ्रेंड्सांक शेअर कराती मस्त जन आमगेल यूट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करून आमक मस्त व्हिडिओ घालचेक सपोर्ट कराती तुम सगळ्यांक दीपावली परबेचे हार्दिक शुभाशय देव तुम सगळ्यांक बरें करो.